नमस्कार माझ्या युट्यूबवरच्या भावा बहिणींनो. तर आज पूजा आणि तात्या माझ्याकडे आलेले आहेत. तर तात्याला मी केलेलं मासे लय आवडते, त्याच्यामुळे तुम्हाला पण आवडते आणि मी सांगते कशी रेसिपी करायची ती. रोज पूजा सांगते, आज मी सांगणार आहे. तर इथं लसूण घेतलेला आहे, इथं फुटाणे, तिथं कोथिंबीर, ही खोबरं आणि ही आलं. या आपण हे आता मिक्स करून बारीक करून घेणार आहे. तर चला बारीक करू. लय पळाला ही आमच्या घरचा मिक्सर ना, असाच पळतो बघा, लय आवाज मारतो. ती कोंबड्या कुत्री कुणीकडे पळून जाते त्याला पळायचं सुद्धा कळत नाही, असं मिक्सर पळतंय. आता ही मास मी धुवून घेतले तर अजून एका पाण्याने. आता याला आपण हळद, मीठ, मसाला, बारीक केलेलं मिश्रण सगळं लावणार आहे. ह्याला ही आता आपण मीठ लावून घेतोय. आता आपण याच्यात हळद पण टाकतोय. आता ही घरकुलची पुडी थोडी टाकते मी, ही एव्हरेस्ट मटन मसाला टाकते. सगळं चांगलं मिक्स करून घ्यायचंय ह्याला. ही धना पावडर पण आपण टाकून घेऊ थोडी. आता काय झालंय माहितीये का, अंधार पडत आलाय त्याच्यामुळे तुम्हाला इथं लाईट नाही ना घरात, त्याच्यामुळे क्लिअर दिसत नसेल. मसाला टाकते थोडा. आता लय पण तिखट नको, नाहीतर मकार पांडूची तात्याची माझ्या पंचायत व्हायची. घरगुती मसाला आहे आपला, घरी बनवलेला, त्याच्यामुळे तिखट असतो ही मसाला. आणि पूजा सगळं लक्ष देऊन बघते बर का मी काय काय टाकते ती, परतच्या वेळेस करायला असंच. काय ना तात्याला जरा माशातलं मीठ आहे ना चांगलं आवडतं, माशाला चव लागते मिठाने जास्त, त्याच्यामुळे मीठ अजून थोडस टाकलं मी. आणि हे बघा आता मसाला केलेला मगाशी, हे मसाला पण टाकून घेते थोडा मी. लय नाही टाकायचा, मग ह्या मसाल्याने माशाची चव लागत नाही, त्याच्यामुळे थोडाच टाकलाय मी. आता मी तवा तापायला ठेवलाय, तवा तापत आलाय, तेल पण तापायला सोडते ह्याच्यात मी. आता आपण ही मासे त्याच्यात तळून घेणार आहेत, त्या तेलामध्ये तव्यात. आणि आता थोड्या वेळ एक मिनिट आपण झाकून ठेवू त्याला, म्हणजे वाफलून निघते. पूजा ध्यान देऊन बघते. पूजा ध्यानात ठेव. हा बोल की, तुझं काय तोंड दाबलं कोणी. आता ही मास आहेत ना आपण पलटी करून घेऊ, बघू कसं झालं. तर नाही तेल वरनं सोललं होतं ना, त्याच्यामुळे खाली चिटकलं नाहीत बर का. हे बघा एकदम सुक सुक निघल्यात. हे बघा आता ह्याला झाकून ठेवायची गरज नाही, कारण आहे ना झाकून ठेवलं तर गिजगिज होत्यात आणि असं सुक ठेवलं ना कडक होत्यात, मग त्याच्यामुळे झाकून नाही ठेवत. आता मी ह्याला असंच वापरून देते. ही तात्या आता ना ही एक मासा खाऊन बघ, चव बघ ह्याला, मीठ मसाला काय कमी का जास्त आहे, नाहीतर ह्याच्यात अजून टाकायला मला बघ. कृष्णा हाताने मासे खातोय, आत्याने केलेले. मी हाताने मासे खाते. ही आता भाकर झाली तयार तात्याला खायला. तर आता तात्याला जेवायला वाढते. आणि राहिलेलं मास अजून मी तळायला टाकलेत तव्यात. तर कशी वाटली माझी रेसिपी नक्की सांगा कमेंट करून. घरच्या घरी एकदम साधी सिंपल केली आहे, लाईट पण नाही, फॅन पण नाही, गरम पण होतंय, केली आपली घरगुती. कशी वाटली सांगा नक्की, लाईक करा. आम्ही खूप छान व्हिडिओ बनवला आहे. पांडू गेला सासरवाडीला आमरस खायला. तो जर व्हिडिओ तुम्ही बघितला नसेल तर त्याची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन मध्ये दिली आहे, तर नक्की जाऊन बघा, लाईक करा, कमेंट